चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते। आज आम्ही निघाले गावाला। काल गावी आलोत म्हणून आज मी तुम्हाला माझ्या गावचा नजारा दाखवणार आहे। यात्रेच्या खुशीमध्ये आणि सावित्रीच्या काठावर बसलेले हे माझं सुंदरसं गाव। ही सावित्री नदी ही आता संत दिसते, पण पावसाळ्यामध्ये थंग वाहत असते। मित्रांनो, हा जो समोर दिसतोय ना, हा प्रतापगड आहे। माझं गाव निसर्ग सौंदर्याने नटलेलं माझं हे सुंदरसं छोटंसं गाव। माझ्या आईने माझ्या आवडीची गावरान पद्धतीची कतली बनवली आहे, पण अर्धी आईची बनून झाली होती। मग पुढची तुम्ही आता बघा। मीठ आणि तिखट टाकायचं। आंबोशी टाकली। आंबोशी म्हणजे आंब्याचं ना? हा, सुकवलेला आंबा। हा, सुकवलेला आंबा टाकला। हळद टाकली। ही झाली आमची गावठी कतली, गावरान भाजीची। मग मित्रांनो, कसं वाटलं माझ्या आईच्या हातचं कतली, गावरान पद्धतीची कतली? नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या। थँक्यू।